या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। अनधिकृत वाळू वाहतूक सुरू असलेले डंपर रोखण्याचा प्रयत्न करताना मालवणचे तहसीलदार श्रीधर पाटील आणि त्यांच्या पथकाशी हुज्जत घालतानाच धक्काबुक्की केल्याबाबत न्यायालयीन कोठडीत असलेल्या सर्व 9ही संशयितांना ओरोस येथील प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश S.J. भारुका यांनी प्रत्येकी 15,000चा सशर्त जामीन मंजूर केलाय। या प्रकरणी रोहित किशोर राजीवडेकर, निखिल लव दळवी, दयानंद दिनकर जाधव, सुदाम दिगंबर तेली, संगमेश हनुमंत हलवर, संतोष शिवाजी नलावडे, हुसेन इब्राहिम शेख, अजय सदाशिव जाधव, मिलिंद श्यामसुंदर तेली या सर्वांना न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला। यासाठी संशयितांतर्फे ॲडव्होकेट उमेश सावंत यांनी काम पाहिलं। अरुणा धरणाच्या उजव्या कालवाचं उंबर्डे कोळपे खिंड इथं सुरू असलेलं काम उंबर्डे ग्रामस्थांनी रोखलं, तसेच यावेळी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं। जमीन मालकांना विश्वासात न घेताच हे काम सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून जोपर्यंत जमीन मालकांशी अधिकारी चर्चा करीत नाहीत तोपर्यंत काम सुरू होऊ देणार नाही असा इशारा दिलाय। आखवणे अरुणा धरणाचं काम पूर्ण झालं असून सध्या कालव्याचं काम सुरू आहे। उजवा आणि डाव्या कालव्याचं प्रमुख काम वगळता इतर कालवे हे पाईपद्वारे केले जात होते। दरम्यान उंबर्डे इथं सध्या कालव्याचं काम सुरू आहे, मात्र हे काम करताना संबंधित यंत्रणेनं जमीन मालकांना विश्वासात घेतलं नाही। त्यामुळे येथील माजी ग्रामपंचायत सदस्य काशिम रमदुल यांच्या नेतृत्वाखाली शाबान देवरुखकर, महम्मद नीफ रमदुल, रमजान रमदुल, हसल रमदुल, हजीरा देवरुखकर, बिलाल रमदुल, महम्मद रमदुल, धोंड्या रमदुल, सर्वर रमदुल, रिजवान रमदुल, शेरफुद्दीन रमदुल यांच्यासह इतर ग्रामस्थांनी रोखलं। महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत एकूण 8,169 पदांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 30 एप्रिल 2023 पासून पूर्वपरीक्षा घेण्यात येणार आहे। त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत 25 जानेवारी 2023 ते 14 फेब्रुवारी 2023 पर्यंत आहे। इच्छुक आणि पात्र उमेदवारांना सावंतवाडी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मोफत अर्ज भरून देण्याची व्यवस्था यशवंतराव चव्हाण सेंटर सावंतवाडी या ठिकाणी करण्यात आली आहे। पात्र उमेदवारांनी यासाठी आवश्यक कागदपत्र घेऊन येऊन तसेच प्रत्येक परीक्षा शुल्क भरून आपला अर्ज दाखल करून नोंदणी करावी असं आवाहन राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग अध्यक्ष अर्चना घारेपरब यांनी केलं आहे। नोंदणी केलेल्या उमेदवारांना मोफत मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात येणार आहे। अधिक माहितीसाठी 9850 06 30 06 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन अर्चना घारेपरब यांनी केलं आहे। कोकण रेल्वे महामंडळ अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्रातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोलाड रेल्वे स्थानकापासून मडुरे रेल्वे स्थानकांपर्यंत एकूण 37 रेल्वे स्थानकं असून ही रेल्वे स्थानकं मुख्य मार्गापर्यंत जोडणाऱ्या पोहोच मार्गाची देखभाल आणि दुरुस्तीची कामं लवकरच सुरू करण्यात येणार आहेत। त्यामुळे कोकण रेल्वेनं प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांना दिलासा मिळणार आहे। रेल्वे स्थानकापासून मुख्य रस्त्यांना जोडणाऱ्या प्रमुख रस्त्यांचा लवकरच कायापालट होणार आहे। त्याचप्रमाणे रेल्वे स्थानकाच्या परिसराचंही मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण होणार आहे। या संदर्भात कोकण रेल्वे महामंडळ मर्यादित आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या दरम्यान आज सामंजस्य करार पार पडला। यावेळी कोकणातील पर्यटनाला चालना मिळेल असं मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे। अमेरिकेत 2 दिवसात झालेल्या गोळीबाराच्या 3 घटनांमध्ये 9 जणांचा मृत्यू झालाय। कॅलिफोर्नियातील हाफ मून बे इथं झालेल्या 2 गोळीबाराच्या घटनांमध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय, तर आयोवा येथील डेस मोइनेस येथील शाळेत झालेल्या गोळीबारात 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।